नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे या चॅनलवरती। आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे ऑनियन ऑइल बनवण्याची रेसिपी। या तेलाच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या केसांचं सौंदर्य टिकवून ठेवू शकता। हे तेल बनवण्यासाठी आपल्याला खूप सगळ्या गोष्टींचा वापर करायचा आहे, त्याचं एक वेगवेगळं प्रमाण आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा। जास्त वेळ वाया न घालवता जाऊया आता आपण आपल्या रेसिपीकडे। हे तेल बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे ऑनियन। मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत। या साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत। या ऑनियनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि याच्यामध्ये सल्फर असतं, त्याच कारणामुळे याला थोडासा स्ट्रॉंग स्मेल येत असतो। आपल्या केसांच्या सौंदर्यासाठी सल्फर हे खूप महत्त्वाचं असतं। आपल्या केसांची जी जड असते तिला मजबूत करायला हे सल्फर मदत करतं। आणि जर तुम्ही या तेलाचा वापर केला तर तुमचे केस जर पातळ असतील किंवा तुमचे केस जर सफेद होत असतील किंवा ते खूप गळत असतील तर तेव्हा हे तेल तुम्हाला खूप फायदेमंद ठरणार आहे। आता आपल्याला या कांद्यांना छानपैकी मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक वाटून घ्यायचं आहे। हे जे ऑनियन ऑइल आपण तयार करत आहोत याचा मी स्वतः वापर करून बघितलेला आहे। आफ्टर डिलिव्हरी माझाही स्वतःचा खूप हेअरफॉल झाला होता, तेव्हा मी या रेसिपीचा वापर केला होता। काहीतरी आपल्या केसांना एक चांगलं पोषण देण्यासाठी आपण स्वतःहून थोडी काळजी घेणं खूप गरजेचं असतं। जसं आपण बोलतो की आपल्या बॉडीला मल्टीविटॅमिन्स गरजेचे असतात, मिनरल्स गरजेचे असतात, तसंच आपल्या स्काल्फलाही पोषण मिळणं भरपूर महत्त्वाचं असतं। आता आपल्याला लागणार आहेत अर्धा कप कढीपत्त्याची पानं। कढीपत्त्याची पाने ही आपल्या केसांना भरपूर सगळे फायदे करून देतं। जर आपलं पॉल्युशनपासून किंवा हार्मफुल केमिकलपासून आपल्या केसांचं जर डॅमेज झाला असेल किंवा जर तुमचे केस खूप गळत असतील किंवा खूप पातळ झाले असतील किंवा तुम्ही असेही बोलू शकतात की खूपच पहिले ते सफेद झालेले असतील तर त्याच्यापासून बचाव करण्यासाठी कढीपत्ता आपल्याला मदत करतं। मग आपण याच्यामध्ये 1/4 पार्ट लसूण ॲड करणार आहोत। याचेही भरपूर सगळे आपल्या केसांना फायदे होतात। जसे हे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी याच्यामध्ये भरपूर सगळे आहेत। तर आपल्या जे स्काल्फमध्ये जर्म्स आणि बॅक्टेरिया असतात त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपण लसूणचा इथे वापर करणार आहोत। लसूणमध्ये सिलेनियम नावाचं कंपाऊंड असतं आणि त्यामुळे आपल्या स्काल्फचं ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी आपल्याला मदत होते। जर तुम्हाला तुमच्या स्काल्फला भरपूर सगळे न्यूट्रियन्स द्यायचे असतील, जर तुम्हाला तुमचं स्काल्फ हे खूप छान क्लीन ठेवायचं असेल तर नक्कीच तुम्ही लसूणचाही ऑइल बनवताना वापर करणार आहात। लसूण ॲड केल्यामुळे आपलं जे काही स्काल्फ आहे ते मुळापासून साफ करण्यासाठी आपल्याला मदत होते। आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमच कोकोनट ऑइल। आपल्याला ऑइलचा वापर करायचा आहे, तुम्हाला बिलकुल इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण की पाणी जर ॲड केलं तर ते तेल आपण जास्त वेळ नाही टिकवू शकत। ज्याप्रमाणे आपण कांदा, लसूण आणि कढीपत्ता खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप सगळे फायदे होतात, त्याचप्रमाणे आपल्या केसांचं जर आपल्याला पोषण करायचं असेल तर आपण या सगळ्यांचाही वापर आपल्या केसांसाठी करू शकतो। मी ते छानपैकी आता हे सगळं ग्राइंड करून घेतलेलं आहे। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत। हे तेल बनवण्यासाठी आपल्याला 1 तास लागतो आणि हा 1 तास तुम्हाला खूप वर्थ वाटणार आहे जेव्हा तुम्ही तुमच्या केसांना छान मजबूत झालेलं बघणार आहात। तुम्हाला 3 महिने कंटिन्यू या तेलाचा वापर करून बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला याचा फायदा दिसून येईल। आपण बाहेर जाऊन स्पा करतो, खूप महाग तेल आणतो बाहेरून, पण त्याच्यापेक्षा हे खूपच हेल्दी ऑइल तुमच्या केसांसाठी ठरणार आहे। म्हणून घरी हे तेल बनवण्याचा नक्की प्रयत्न करा। यामध्ये आपण अजून एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, ते म्हणजे मेथी। मी इथे 2 चम्मच मेथी 2 चम्मच पाण्यामध्ये ॲड करून ठेवले होते, 2 तासासाठी भिजवून ठेवले होते आणि मग नंतर याला मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे। आपण इथे मेथीचा वापर करणार आहोत कारण की हे आपल्या स्काल्फला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करणार आहे। ज्यांचे केस हे खूप ड्राय आहेत किंवा ज्यांना खूप डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्कीच ऑइल बनवताना मेथीचाही वापर करा, तुम्हाला खूप चांगला फायदा दिसून येईल। आपले केस मॉइश्चराईज ठेवण्यासाठी हे मेथी आपल्याला मदत करते। आपल्या केसांना सॉफ्ट, शायनी आणि स्मूथ ठेवायला ही मेथी आपल्याला मदत करते, म्हणून मी मेथीचाही इथे वापर करत आहे। भरपूर सगळे जे आपण बाहेरून ऑइल आणतो त्याच्यामध्ये हेच इन्ग्रेडियंट्स ते लोक वापरतात। आता हे जे काय आपण मिक्स करून ठेवलेलं आहे याचा कचरा एंडिंगला बाकी राहतो, जेव्हा ऑइल सगळं प्रिपेअर होऊन जातं तेव्हा त्याच कचऱ्याचा आपण अजून आपला केसांसाठी स्पा म्हणून वापर करू शकतो। ते तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडिंगला एक्सप्लेन करणार आहे। आता आपण हे तेल बनवण्यासाठी इथे 2 तेलांचा वापर करणार आहोत, एक तर नारियल तेलाचा आणि दुसरा आहे ते सरसों का तेल म्हणजेच काळी मिरीच्या तेलाचा आपण इथं वापर करणार आहोत।
ऑइल बनवण्यासाठी इथे जे काही आपण भांडं वापरलेले आहे ते थोडं जाडं वापरायचं आहे, म्हणजे ज्याचा बेस जो आहे तो थोडासा जाडसर असेल की जेणेकरून आपलं जे तेल आहे ते जळणार नाही आणि त्याच्यातले जे काही न्यूट्रियंट्स असतील ते आपल्याला तेलामध्ये टिकवून ठेवता येतील. आता आपण इथे घेतलेलं आहे हाफ बाउल नारळ तेल, म्हणजेच कोकोनट ऑइलचा मी इथे वापर करत आहे. दोघं तेलांपैकी जर तुमच्याकडे एकच तेल अवेलेबल असेल तरी चालेल, तुम्ही त्या तेलाचा वापर करू शकतात. आता मी इथे हाफ बाउल यूज करणार आहे काळी मिरीचं तेल, म्हणजेच मस्टर्ड सीड ऑइल. आपण याला सरसों का तेल असंही बोलतो. हे दोघं तेलांचा मी वापर करत आहे कारण की मी हे पहिल्यांदा जेव्हा तेल तयार केलं होतं तेव्हा या दोघांचा वापर करून बघितला होता आणि मला त्याचा खूप फायदा झाला होता. आता जे काही आपण इन्ग्रेडियंट्स मिक्स करून ठेवलेले आहेत ते आता आपण या तेलामध्ये ॲड करून छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. नारळ तेल आणि मस्टर्ड सीड ऑइल म्हणजेच काळी मिरीचं तेल हे दोघंही तेल आपल्या केसांसाठी खूप फायदेमंद आहेत. नारळ तेलामध्ये अँटीव्हायरल, अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल हे प्रॉपर्टीज असतात आणि ते आपल्या केसांना नरिश करण्यासाठी खूप फायदेमंद असतात. जर तुम्हाला तुमचं स्कार्फ हे खूप हेल्दी ठेवायचं असेल, नेहमी मॉइश्चराईज ठेवायचं असेल, म्हणून आपण इथे नारळ तेलाचा वापर करत आहोत. आता आपण या तेलाची बनवण्याची प्रोसेस चालू केलेली आहे. ऑनियन तेल बनवताना आपल्याला याची नक्कीच काळजी घ्यायची की आच ही एकदम कमी आच ठेवायची आहे की जेणेकरून याच्यातले जे काही न्यूट्रियंट्स आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित उतरतील आणि आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. गॅस हा मंद आचेवरती ठेवून आपल्याला थोडंसं असं हे तेल फिरवत राहायचं आहे. हे तेल तयार होण्यासाठी जवळजवळ 20 ते 25 मिनटं लागतात. आपल्याला इथं चम्मच थोडासा हलवतच राहायचा आहे कारण की तेल जळून जाण्याची शक्यता असते. जोपर्यंत याच्यातले सगळे न्यूट्रियंट्स हे नारळ तेलामध्ये आणि त्या मस्टर्ड सीड ऑइलमध्ये जोपर्यंत उतरत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती थोडंसं उकळू द्यायचं आहे. आपण इथे काळी मिरीचं तेल वापरलेलं आहे आणि त्या काळी मिरीच्या तेलामुळे आपल्या केसांना ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतं, ज्याच्यामुळे आपल्या केसांची जी ग्रोथ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होते. आता हे तयार झालेलं आहे आपलं तेल. जवळजवळ मला 20-25 मिनटं लागले. आपण त्याला थंड होण्यासाठी ठेवलं होतं. 10-15 मिनटांनी ते थंड झाल्यानंतर मी आता इथे एक गाळणी घेतलेली आहे. त्याच्यावरती मी आता एक कॉटनचा कपडा टाकणार आहे आणि आता जे काही तेल आपण तयार केलेलं आहे त्याला छानपैकी मी गाळून घेणार आहे. आपल्याला या प्रोसिजरला घाई नाही करायची. तुम्हाला पहिले तेल छानपैकी थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच ते छानपैकी गाळून घ्यायचं आहे. आता हा जो काही कचरा उरणार आहे त्याचा आपल्या केसांना खूप फायदा होतो. आता सध्या तरी ऑनियन ऑइलचं खूपच ट्रेंड चालू आहे, म्हणून मी हे स्पेशली ऑनियन ऑइल बनवण्याचा व्हिडिओ तयार केला आहे. व्हिडिओ थोडासा लेंदी आहे कारण की ही प्रोसिजर थोडीशी लेंदी आहे, पण बाहेरून विकत घेण्यापेक्षा त्याच्यामध्ये काय केमिकल्स आहेत नाही आहेत आपल्याला काहीच आयडिया नसते. फक्त तुम्हाला महिन्याभरातून 1 तास काढायचा आहे, दॅट्स इट. छानपैकी हे तेल गाळून घेणार आहोत. चमच्याच्या साह्याने आता आपण थोडासा कचरा आजूबाजूला करून आणि थोडीशी पोटली या कॉटनच्या कपड्याची तयार करून याच्यातून जेवढं ऑइल निघणार आहे तेवढं बाजूला करून घेणार आहोत. या तेलाचा कलर बघा, हा हिरवळ आहे, तुम्हाला काळसर नाही दिसत आहे, म्हणजे आपण जी ऑइल मंद आचेवरती केलं होतं ती प्रोसिजर एकदम आपली करेक्ट झालेली आहे. नाहीतर तुम्हाला हा रंग तुम्हाला काळा दिसेल जर तुम्ही ऑइल हे खूप जास्त आचेवरती तयार केलं तर. सगळे न्यूट्रियंट्स या ऑइलमध्ये आहेत. मेथीचे म्हणा, कढीपत्त्याचे म्हणा किंवा कांद्याचे म्हणा, याच्यामध्ये नारळ तेल आहे, याच्यामध्ये सरसोचं तेल आहे, म्हणून जे तुमच्या केसांना पोषण भेटणार आहे ना, ट्रस्ट मी, म्हणजे जर तुमचे केस हे तुम्हाला खूप हेल्दी ठेवायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्वतःसाठी टाईम काढा आणि हे तेल एकदा घरी तयार करून बघा, वापरून बघा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला या तेलाचे काय फायदे झाले ते. व्यवस्थित तुम्ही हे ऑनियन ऑइल बाजूला काढल्यानंतर हा जो काही कचरा उरलेला आहे याचाही तुम्हाला तुमच्या केसांसाठी छानपैकी वापर करता येणार आहे. तुम्हाला याच कचऱ्यामध्ये जसं आपण याच्यामध्ये ऑनियन ॲड केलं होतं, याच्यामध्ये करी लिव्स ॲड केले होते, याच्यामध्ये आपण लसूण ॲड केलेले आहेत, याच्यामध्ये आपण मेथी टाकलेली आहे, तर हे सगळं काही आपल्या केसांना पोषण देण्यासाठी भरपूर महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काहीच नाही करायचं, याच्यामध्ये थोडंसं 2 ते 3 टीस्पून दही ॲड करून तुम्हाला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग तो मास्क तुम्हाला तुमच्या केसांना लावायचा आहे.
ते एक आपण होममेड स्पा आपल्या केसांसाठी छानपैकी घरातल्या घरात तयार करू शकतो. आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे विटॅमिन ई. विटॅमिन हे आपल्या स्किनसाठी आणि आपल्या केसांसाठी भरपूर महत्त्वाचं असतं. खूप फायदे देतात विटॅमिन ई आपल्या केसांना आणि आपल्या स्किनला. आता मी इथे कैचीच्या साहाय्याने ही विटॅमिन ईची कॅप्सूल फोडून त्याच्यातलं जे काही ऑइल आहे ते या तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे. मी इथे 2 कॅप्सूल घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल नसतं तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता हे ऑइल एकदा टाकल्यानंतर आपण छानपैकी या तेलाला थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. ऑनियन ऑइल हे तुम्हाला एकदा घरात तयार करून बघा, एकदा वापरून बघा, मग तुम्हाला कळेल की किती पॉवरफुल एक हेल्थ टॉनिक असणार आहे तुमच्या केसांसाठी. मी आता छानपैकी या तेलाला मिक्स करून घेते. जर तुम्ही बाहेरून काहीही असे प्रोडक्ट्स आणले तर त्याच्यामध्ये डेफिनेटली केमिकल्स असतात. हे तुम्ही घरच्या घरी तयार करत आहात, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काही केमिकल नाही वापरलेलं आहे. जे काय तयार केलेलं आहे ते प्युअर आहे. जास्तीत जास्त आपल्याला 1 तास लागला, दॅट्स इट, आणि 1 महिन्यासाठी तुमचा प्रॉब्लेम सॉर्ट आऊट होणार आहे. हे तेल तुम्ही महिन्यातून 3 ते 4 वेळा तुमच्या केसांना अप्लाय करू शकतात. आठवड्याला एकदा फक्त तुम्ही 15 ते 20 मिनिट छानपैकी मालिश करून मग नंतर तुम्हाला तुमच्या केसांना एखादा शॅम्पू नॉर्मल जो असतो तो वापरून तुम्हाला केस छानपैकी धुवून घ्यायचे आहेत. वापरून बघा, 3 महिने तुम्हाला रिझल्टसाठी पुरेसे आहेत. विटॅमिन ई आता या तेलामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक छान अशी बॉटल घेते मी, ज्याच्यामध्ये हे ऑइल आता आपण काढणार आहोत बाजूला. हे झालं आपलं ऑनियन ऑइल तयार. आता मला हे ऑइल 1 महिन्यासाठी पुरेसं आहे. जर तुम्हाला तुमचे केस छान ठेवायचे असतील, जर तुमचे केस हे पॉल्युशनमुळे किंवा काही केमिकल्स वापरल्यामुळे खूप गळत आहेत किंवा खूपच पातळ झाले आहेत, तर तुमचं प्रोटेक्शन करायचं असेल तुम्हाला केसांचं, तर हे तेल नक्की तुम्ही घरी बनवून बघा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, आमची दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हे सगळं करणं बिलकुल फ्री आहे. या चॅनलवरती तुम्हाला अशाच हेल्थशी रिलेटेड रेसिपीज बघायला भेटणार आहे, आयुर्वेदिक इन्फॉर्मेशन बघायला भेटणार आहे. म्हणून तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली मग तुम्हाला आमची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. थँक्यू सो मच.